अहमदनगर का नाम बदलकर अहिल्यानगर करने की मांग बीजेपी विधायक गोपीचंद पडलकर इन्होंने की। यदि आप एक स्वाभिमानी मुख्यमंत्री हैं तो तुरंत जिले का नाम बदलने का निर्णय लें और साबित करें कि आप अपने चाचा के रिमोट कंट्रोल पर नहीं चल रहे हैं। ऐसा इशारा भी गोपीचंद पडलकर द्वारा दिया गया। अहमदनगर यहाँ अहिल्याबाई होलकर का जन्म हुआ था। पुण्यश्लोक अहिल्याबाई होलकर की 297वीं जयंती के अवसर पर अहमदनगर जिले को उनका नाम देने की मांग पडलकर द्वारा की गई। मुख्यमंत्री उद्धव जी ठाकरे यांना अभिप्रेत असेल की शेकडो हिंदूंचा बळी घेणाऱ्या मुंबई बॉम्ब ब्लास्टचा मुख्य सूत्रधार दाऊद इब्राहिमच्या बहिणीसोबत आर्थिक भागीदारी असणारा नवाब मलिक यांचे पालनकर्ते शरदचंद्रजी पवार यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीमध्ये मुघलशाही पद्धतीने पोलीस बळाचा गैरवापर करत अहिल्यादेवी भक्तांना चौंडी येथे दर्शनापासून रोखला। यांना हिंदू राजमाता यांची जयंती म्हणजे नातवाला लॉन्च करण्याचा इव्हेंट वाटतो। जेव्हा हिंदुस्तान मुसलमानी राजवटीत हिंदू संस्कृती मंदिर लुटली आणि तोडली जात होती त्यावेळेस हिंदू राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी या हिंदू संस्कृतीत प्राण फुकले, त्यांचा जीर्णोद्धार केला। म्हणून तमाम अहिल्या प्रेमींची लोकभावना आहे की हिंदू राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा जन्म झाला त्या जिल्ह्याचे अहमदनगर नाव बदलून ते अहिल्यानगर करण्यात यावे, त्यासाठी मी आपणास पत्र लिहिलंय। नामांतरणाचा तातडीने निर्णय घेऊन आपण काकाच्या रिमोट कंट्रोलवर चालत नाही हे दाखवून द्या, स्वाभिमानी मुख्यमंत्री आहात हे सिद्ध करा आणि होळकर शाहीचा सन्मान कराल ही आपल्याकडून अपेक्षा आहे। अन्यथा हा बहुजन समाज जागा झालाय आणि संघटित झालाय। जय अहिल्या, जय मल्हार।